कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. लंडनवरून कोणी इशारा देऊ नये असा टोलच्या मुद्द्यावरून आमदार वैभव नाईक यांनी नितेश राणेंना लगावलाय. पाहूयात. खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी नॅशनल हायवेचे अधिकारी दिल्लीचे आणि या विभागाचे बांधकाम मंत्री आणि आम्ही सगळे कोकणातील आमदार एकत्र या संदर्भात बसलो होतो आणि त्या बैठकीमध्ये आम्ही अशी मागणी केली होती कोकणातल्या आमदारांनी की जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण रस्ता होत नाही, या रस्त्याचं नाव काय की मुंबई गोवा, झारा पात्रादेवीपासून इंदापूरपर्यंत, आणि हा आता फक्त पॅचमध्ये रस्ता पूर्ण झालेला आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला 95% रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु ज्या रस्त्याचं अस्तित्व झारा ते इंदापूर आहे, हा जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या लोकांनी जमीन लवकर दिल्या, आमच्या जिल्ह्यातलं काम लवकर झालं म्हणून आमच्यावर अन्याय नको. हा रस्ता जो पूर्ण होईल, संपूर्ण देशामध्ये जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती होणार आहे आणि त्यामुळे पूर्ण रस्ता झाल्यानंतर आपण या संदर्भात विचार करूया. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कृती समितीने सुद्धा की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला क्षेत्रफळ छोटं एकदम आहे. आज आपण बघितलं असाल की हा 20 किलोमीटरमध्येच म्हणजे कणकवलीपासून कुडाळमध्ये 20 किलोमीटरच्या अंतरामध्येच दररोज लोक येतात. त्या लोकांना त्रास हे करावं लागतात आणि त्यामुळे हा टोलला संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा विरोध आहे. परंतु दुर्दैवाने हा टोलच्या ठेकेदारीसाठी भांडणं सुरू आहेत की कसा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण एखादी कंपनी घेते आणि त्या कंपनीला जेव्हा सुरू करतो तेव्हा दुसरी कंपनी या ठिकाणी येते आणि त्यामुळे दररोज म्हणजे जवळजवळ 5 ते 6 वेळा झाले की टोल सुरू होणार आहे. म्हणजे लोकांचा अंदाज घेतात की काय, परंतु लोकांचा अंदाज घेणार नाही. तर हा टोल नाका जर जबरदस्तीने सुरू केला तर निश्चितपणे आमच्यावर केसी झाल्यात, कोर्ट झाल्यात, तरी लाठी झाल्यात, तरी हा जोपर्यंत लोकांनी एकत्र बसून हा निर्णय होत नाही, मुंबई इंदापूरपासून हा रस्ता पूर्ण सुरू होत आहे, तोपर्यंत हा टोल आम्ही चालू करू देणार नाही, हा इशारा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जे आता अधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही पुन्हा तारीख डिक्लेअर करू नका. आणि एक माणूस, खरं तर हे आंदोलन लोकांनी हातात घेतलेलं आहे. आज आम्ही या याच्यासाठी सुद्धा लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळे हे आंदोलन आता पोलिसांनी सुद्धा, या प्रशासनाने सुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा यांना त्यासोबत सक्त सूचना देण्याचे इशारा सुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत की उद्या कोणती कंपनीचा एक माणूस येईल आणि टोल सुरू करतो म्हणून. आणि त्यामुळे ह्या टोलला आमचा पूर्ण विरोध आहे. काही लोक आत्ताच मी व्हॉट्सअपला बघितलं सोशल मीडियाला की काही लोकांनी टोल थांबल्याबद्दल अभिनंदन केलंय, त्याचा काही लोकांनी लंडनवरून बसून प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि हे लोकांवर धुळस्फे फेकण्याचं काम आहे. कारण सकाळीच मला आता इथे आल्यानंतर कळलं की सकाळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळशेकर आहेत, यांनी स्वतः सांगितलं की मला टोल भरायचा आहे, मला वाट करून द्या. म्हणजे ही कुठेतरी दुप्पट्टी भूमिका भाजपच्या लोकांची आहे की असा प्रश्न आमच्या या ठिकाणी होतोय. आणि त्यामुळे या टोलला कोणचा सपोर्ट आहे, कोणचा विरोध आहे, पेक्षा आमच्या सिंधुदुर्गवासियांचा ठाम विरोध आहे, एवढं मात्र नक्की आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.